नमस्कार, मराठी संस्कार चॅनलवर आज पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज खूप सुंदर आपण माहिती घेणार आहोत. सात किमती रत्न. प्रत्येकाच्या जीवनात सुख आणि दुःख येत जात असते, मग तो गरीब असो वा श्रीमंत. पण यामध्ये श्रेष्ठ व्यक्ती तोच असतो जो अडचणी किंवा दुःखामध्ये आनंदाने जीवन जगतो. प्रत्येकाची खुशी लपलेली असते, फक्त ती शोधता आली पाहिजे. तर आज आपण जाणून घेऊया असे सात मार्ग जे तुम्हाला आनंदी ठेवण्यासाठी मदत करतील. आनंदी आयुष्य जगण्यासाठी आजची मौल्यवान सात रत्न. पहिले रत्न, माफी. तुमच्याबद्दल कोणी काहीही बोललं तरी ते मनाला लावून न घेता मोठ्या मनाने माफ करा. दुसरे रत्न आहे उपकार. दुसऱ्यावर केलेले उपकार विसरा. फळाची अपेक्षा करू नका, निस्वार्थ भावना ठेवा. तिसरे रत्न म्हणजे विश्वास. नेहमी स्वकष्ट आणि कर्मावर अतूट विश्वास ठेवा, हीच तुमच्या यशाची पावती असेल. चौथे रत्न आहे नातं. समोरच्या मनाची काळजी आपण आपल्या मनापेक्षा जास्त घेतल्यावर जे निर्माण होतं ते नातं. त्या नात्याला जपा, नात्याला तडा जाऊ देऊ नका. पाचवे रत्न आहे दान. नेहमी चांगल्या कार्यासाठी सढळ हाताने दान करा. दान केल्याने धन कमी होत नाही, उलट दान घेण्याने मान व समाधान मिळते. आपली मनच आपल्या दानशूर ही पदवी बहाल करतं. सहावे रत्न आहे आरोग्य. दररोज व्यायाम करा, योगासन करा, चालणे ठेवा आणि आपले जीवन निरोगी ठेवा. सातवे रत्न आहे वैराग्य. नेहमी लक्षात ठेवा की जन्म आणि मरण कधीच कोणाला चुकलेले नाही. जन्म घेतला म्हणजे मृत्यू अटळ आहे. वर्तमानात जगा, कोणत्याही गोष्टीचे दुःख कुरवाळत बसू नका. एकंदरीत जीवन खूप सुंदर आहे, ते आनंदाने जगा. माणूस जसा बदलत चालला आहे तसा निसर्ग देखील बदलत चालला आहे. निसर्गाची ताकद बघा. निसर्गातील एक कोरोना विषाणू सांगून गेला, पैसा, संपत्ती, गाडी, बंगला, सोने, श्रीमंती यापेक्षा आपला जीव महत्त्वाचा आहे. तेव्हा सुखी जीवन जगायचे असेल तर हे सात मौल्यवान रत्न नक्की आत्मसात करा. ते म्हणजे माफी, उपकार, विश्वास, नातं, दान, आरोग्य आणि वैराग्य. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.